अपघातली तू ना नाही बरं आहे सकाळचं मेळटा बेगीन बरं बरं हां ये 14 जानेवारी बरं तू फ्लॅश मारतलो मागीर पळय ना ना फ्लॅश मारीत करताले करलाय ना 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 पळय बरी अर्धवर मायच आसतले बरें बरें एकच म्हाका स्पीड मेळटा पळय कितली ती ओके बरें बरें बाय ना पुढे गेला महाराणी त्याचा नेम जाय खंय टूर जाय करता मरे बाबा हो आणि उजो भेटून उलय नका भूक करू
वर काढलो आणि ते थोड्यांचा पाणी दिसतात ती घ्याल ते सोडून मी सांग 20 वर सांगते तुला ते काढले आहे त्यांचे रावा रे हे रावा Thank you.
घेतले मानायला साहेब येतात येतात बरे करू ना मेरे बाबा कैसे थैंक यू
एक साइड राहा वाट्या ए देवपा वाट्या ए जामू उठ